स्टार्ट कर सकते Happy birthday to you. Happy birthday, dear Vishwajit. Happy birthday to you. लेकिन मैडम मैडम तो मैडम सर तुम्ही मास्क दे बरोबर लेट घेऊन हॅलो तसं आते या प्लीज प्लीज सोडलं ओके मॅडम मॅडम करते एक मिनिट सर यस यस व्हिडिओ हा बोलिंग करता व्हिडिओ व्हायरल झाला खूप इमोशनल झालं